मी सोफिया रोबो मुंबईकर तुमची इंग्रजीची शिक्षिका आज तुमच्यासाठी आनंदी सुखी आणि बिनधास्त जीवनाचे रहस्य घेऊन आले आहे यू स्टार्ट डायिंग स्लोली या शीर्षकाचा नेमका अर्थ तुम्ही हळूहळू मरत आहात असा होत नसून तर तुम्ही आनंदी भविष्याची आशा गमावत आहात असा होतो जीवनात जर आनंदच नसेल मजाच नसेल तर धंदौलत असून चांगला जोडीदार असून गोंडस मुलबाळ असून सुद्धा जगण्याला काहीच अर्थशिल्लक राहत नाही सर्व काही असून सुद्धा हातात घंटाच राहते तुमच्या बाबतीत असे होऊ नये तुम्ही कायम आनंदी राहावे यासाठी ही कविता समजून घेणे खूप गरजेचे आहे इफ यू डू नॉट ट्रॅव्हल तुम्ही प्रवासाला जात नाही तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जात नाही तुम्ही भटकत नाही मग त्याने काय फरक पडतो असा प्रश्न तुम्हाला पडला असेल अरे बाबा याचाच अर्थ आहे की तुम्ही रटाळ निरस बोर जीवन जगत आहात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्याच त्याच कामात तुम्ही एवढे गुरभटलेले असता की दुसऱ्यांसाठी तर सोडाच पण स्वतःसाठीही तुम्ही काहीही करू शकत नाही इफ यू डू नॉट रीड तुमचे काय करावे हेच समजत नाही तुम्ही काहीही वाचतच नाही साधी ही कविता पण तुम्ही पूर्ण वाचणार नाही आयुष्य खूप लहान आहे आणि जीवनातील सर्व अनुभव घेणे कठीण आहे त्यामुळे जे दिसत नाही अनुभवता येत नाही ते पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी तुम्ही सत काहीतरी वाचले पाहिजे त्यामुळे तुम्ही प्रतिभा संपन्न होता इफ यू डू नॉट लिसन टू द साऊंड्ज ऑफ लाईफ जगण्याच्या हाका पडतच नाही तुमच्या कानावर म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनाचा आवाज ऐकला पाहिजे तुम्ही तुमच्या अंतरात्माचा आवाज ऐकला पाहिजे पण तुमच्याकडे या सर्व गोष्टीसाठी वेळच नाही इफ यू डू नॉट अप्रिशिएट युअरसेल्फ चुकून सुद्धा कधी नाही देत तुम्ही स्वतःच्याच पाठीवर शाबास्कीची थाप तुम्ही कधीही तुमच्या स्वतःचे कौतुक करत नाही अगदी तुमच्या चांगल्या कृत्यांबद्दल सुद्धा तुम्ही स्वतःची प्रशंसा करत नाही याचाच अर्थ असा होतो की तुमच्यामध्ये न्यूनगंड आहे वा तुमच्यामध्ये आत्मविश्वास कमी आहे यू स्टार्ट डाईंग स्लोली वरील सर्व गोष्टीमुळे तुमचे जीवन नकारात्मकतेने भरून जाते आणि मग तुम्ही हळूहळू मरायला लागता तुम्ही आनंदी जीवनाची आशा गमवू लागता वेन यू किल योर सेल्फ एस्टीम स्वतःचे मन मारून जिगत असता तुम्ही तडजोड करून जिगत असता तुम्ही असुरेक्षेच्या भीतीपोटी पोटाच्या खळगीसाठी जीवाच्या भीतीने स्वाभिमान मारून तुम्ही जीवन जिगत असता वेन यू डू नॉट लेट अदर्स हेल्प यू मायेनं कुणी मदत करायला येतं तर तेही नाकारता तुम्ही कारण तुम्हाला त्यात कमीपणा वाटतो स्वाभिमान गहान टाकता पण इगो शिखरावर नेऊन ठेवता म्हणजे तुम्ही तुमच्या हाताने आशेचे सर्व दरवाजे बंद करून टाकतात यू स्टार्ट डाईन स्लोली मग तुमचे जीवन नकारात्मकतेने आणि एकाकीपणाने भरून जाते आणि मग तुम्ही हळूहळू मरायला लागता तुम्ही आनंदी जीवनाची आशा गमवू लागता इफ यू बिकम अ स्लेव्ह ऑफ युअर हॅबिट्स सवियेंचे गुलाम नत आहात तुम्ही विशेष म्हणजे वाईट सवयीचे परिणाम माहीत सुद्धा तुम्ही सहजपणे त्यांचे गुलाम बनता म्हणून थोडेसे कणखर बनून तुम्ही वेळीच त्यांना तुमच्यापासून दूर केले पाहिजे वॉकिंग डे ऑन द सेम पाच रोज त्याच त्या मळक्या वाटेवर चालताय तुम्ही इफ यू डू नॉट चेंज युअर रुटीन चुकून सुद्धा कधी नव्या रस्त्यानं जाऊन पाहत नाही तुमच्या दैनंदिन जीवनात काहीच बदल करत नाही इफ यू डू नॉट वेअर डिफरंट कलर्स पूर्वीन वापरलेले रंग तुम्ही कधीच अंगावर चढवत नाही तुम्हाला तुमच्या जीवनात बदलच नको असतात कारण नवीन नवीन गोष्टी करायला तुम्ही घाबरता असुरक्षतेची भावना वा अपयशाची भीती मनामध्ये दडलेली असते म्हणून नवीन वाटेवर चालण्याची भीती वाटते ओर यू डू नॉट स्पीक टू दोज यू डोंट नो चुकून कधी वाट चुकत नाही परक्या अनोळखी माणसांना भेटत नाही त्यांच्याशी काही बोलत नाही जेव्हा तुम्ही समाजात मिसळत नाही लोकांशी संवाद करत नाही तेव्हा तुम्ही एकाकी पडता उदास राहता याचाच अर्थ यू स्टार्ट डाईंग स्लोली हळूहळू तुम्ही मरायला लागता तुम्ही आनंदी जीवनाची आशा गमू लागता इफ यू अवॉर्ड टू फील पॅशन तुमची आवड काय होती हेच आता आठवत नाही तुम्हाला घर संसारामध्ये तुम्ही एवढे गुरफटून गेला की तुम्ही विसरून गेला की तुमची पण एक आवड होती एक पॅशन होते एक गोल होते एक ध्येय होते काही स्वप्न होती दोज विच मेक योर आईज ग्लिसन आज पण त्यांच्या आठवणीने तुमचे डोळे चमकतात पण अरे रे जीवनाच्या रडगाण्यात तुमची आवड पॅशन स्वप्न पार चिरडून गेली अँड देर टर्ब्युलेंट एमोशन्स त्यामुळे अशांत भावनांचा अतिरेकी कल्लोळ काहूर मनामध्ये धुमसत आहे तरीही त्याची जाणीव तुम्हाला होत नाही अँड योर हार्ट बीट फास्ट नाही येत पाणी तुमच्या डोळ्यात नाही तुटत तुमच्या पोटात नाही धडधडत तुमच्या छातीत याचाच अर्थ यू स्टार्ट डायिंग स्लोली तुम्ही मरताय हळूहळू तुम्ही आनंदी जीवनाची आशा गमू लागता इफ यू डू नॉट चेंज युअर लाईफ तव्यावरची भाकर फिरवली नाही तर करते बदल हा सृष्टीचा नियम आहे हे माहीत असून सुद्धा तुम्ही तुमचे जीवन बदलत नाही जर तुम्ही तुमचे जीवन बदलले नाही तर तुमचे जीवन नीरस कंटाळवाणे आणि अर्थहीन होईल वेन यू आर नॉट सॅटिस्फाईड विथ युअर जॉब आवडीचे काम केले नाही तर ते काम ओझे बनते हे माहीत सुद्धा ज्या कामात मन रमत नाही तरीही त्या कामाला तुम्ही चिकटून बसता आयुष्य बदलण्याचा धोकाच नको असतो तुम्हाला म्हणून सोडत नाही चाकोरी ओर विथ युअर लव नाही पटत त्या व्यक्तीशी संपलन्य प्रेम हे माहीत सुद्धा तुम्ही रेटत बसता ते नातं लोक काय म्हणतील याचाच विचार तुम्ही जीवनभर करत असता पण तुमचं मन तुमची अंतरात्मा काय म्हणत आहे याकडे सत दुर्लक्ष करत असता मग तुम्ही असंतुष्ट अस्माधानी आणि दुःखी राहणार नाही का इफ यू डू नॉट रिस्क वॉट इज सेफ फॉर द अन्सरटेन तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून तुम्हें जोखिम घे इच्छित नहीं यू डू नॉट गो आफ्टर अ ड्रीम स्वप्ना पाठलाग झोकून करोकून इफ यू डू नॉट अलाउ योर सेल्फ ऐट लीस्ट वंस इन योर लाइफ टाइम स्वतः स्वप्ना स्वतःला स्वता जगने की आयुष्य बदलू टाकने की एक संधि ही दी नहीं टू रन अवे फ्रॉम सेन्सिबल अडवाईस तोनूनमापून सुरक्षित जगण्याचे सल्ले तुम्ही जुगारून देत नाही याचाच अर्थ यू स्टार्ट डाईंग स्लोली तुम्ही मरताय हळूहळू तुम्ही आनंदी जीवनाची आशा गमवू लागता मित्रांनो कवितेचा मोरल हेच आहे की ऐकावे जनाचे पण करावे मनाचे धन्यवाद एक सुंदर कविता अभ्यासल्याबद्दल तुमचे आयुष्य आनंदी सुखी आणि चैतन्यमय राहो तुमच्याकडून समाजसेवा देशसेवा आणि चॅनेलला सबस्क्राईब बरोबरच लाईक आणि शेअर करण्याचे महान कार्य घडो हीच ईश्वचरणी प्रार्थना